तर चला मंडळी, फणस काढून झाले आणि आता साफ करूच्यात आणि त्याच्यानंतर बारीक चिरून नंतर मग बघा आता पुढे काय करूचं. आता आग करून टाकतेला पिंक्या हिला म्हणजे सगळ्या कामाची आगच करणार. चला रे, नाही तर तरी काय उपयोग नाही, फणस तरी घ्यावा. पिंक्याची तुझी पाठवणी करता तो बजील तुझो. चला ठीक आहे. फणस बायन आधी नंबर लावल्यान येऊन माका ना बटराचो वाह शिलो असो खोट आहे ग. अरे सोड, अरे सोड, धर गो बाय उधर हडाळू बन. मावशी काय बनवता? कोण मावशी? तेव्हा तो चायचो वाशिलो तकडे. चला फणसा खाली औषध घो इथे का चला. पूनमताईने जागा साफ करून ठेवलेली आहे आणि आज आम्ही फणसाचे गरे तळतोय. फणसाचे गरे तळताव. चला गोविंक्या भाऊजींचा फोन आधर आधी गेलो कट झालो बघ. बाईक लावूक सांग. आणि अशा रीतीने मुकेश गाडी म्हणजे फणस फोडत आहे. बाबलू असं म्हण, बाबलू फणस फोडत आहे. बाबलू फणस फोडता. चंपक भाऊजींका लाव ते नाही तर रवची मुका. काय नाही तो मगाशी केलेले फोन ना म्हणून समजत नाही. सोबडा दाखवता दाखवा सरळ दाखवता रे. फणस कसं दीपिका गाडी काय करत आहे? थांब थांब तुझा काढते. तुका काय याची लय हवे असता. गो उठ. हाय पुष्पा, अगं चाय घेऊन आलीस? ये. कुठे होती? झोपलेलीस की? जा, तुझ्यावर सगळा खेळ थांबलाय आमचा. आणि ही बघा गरे सोलूक तयार झाली आणि मी फोडून देऊचा काम करतोय. तर नमस्कार मित्रांनो. तर आता हे बघा गऱ्याचो थाट घातलो हा. जसो साठांचो घालता तसो आज गरे तळूचो थाट घालता रे. थाटांचं थाट कोण घालता? तू घालतो. असं म्हण. आम्ही फक्त हे करता सपोर्ट पाठचून तुका. तर चला मंडळी. अरे चाय रवली पिवची त्याच्या गडबडी. वर्षा तिकडे घरी आहे त्यामुळे आज ही फलटण इकडे सगळी काम करतात. पोरी तर ह्या चालू होत होतो व्हिडिओ केला असतो पोरींविषयी. जरा पुन्हा बघ एकदा चेक व्हिडिओ. काय कमेंट नाही मग काय आला? तू बोलताना काय झाला? म्हणून आमका पोरग्यांका पोरगे मिळत नाही. पोरी मिळणार काय? पोरगे चुकला शब्द चुकान गेलो असत. पोरींका पोरगे मिळत नाही तर पोरांका पोरगे मिळत नाही असं म्हटलं असतं. पोरांका पोरगे मिळत नाही असं म्हटलं असतं. याच सांगतोय. असं चुकीचं झालं आता. सॉरी पूनमताई, सॉरी. गो काय राबत वर्षा तू करू एका काळजी वर्षाची. या बघा वर्षा फोन लावू गेला येतेस का म्हणून. झोपली आहे काकी? हो मग चला सुरुवात करा. पुष्पाताई आलात आता फटाफट. काय मग पुष्पा काय गऱ्याक काय पिळवट आवतो? कशा गोटी येत नाही तर काप ना. मी काय काम करत नाही. तू पुण्यात काय हे नीट चला चला. हे बघा हे आधी असे साफ करूचे लागतात. हे बघा असे साफ करून घेतात आपले पुणगे साफ करताना मग चिरणार होय ना ताई. हे बघा असे गोटिये काढून घेऊचे लागतात. गोटिये रे. अरे गोटल्या काय म्हणतात? आटळ्या कपाळाच्या आटळ्या पडतात तसे. कमेंट टाकल्या ना गोटी आटळ्यांचे पाठवून दे. सांग भिजत घातल्या म्हणून सांगायचे ना. त्यांका माती लावची असते. तुला इथे म्हणून. चला मंडळी मी आता काम करते. तुमका जर दाखवीत राहुलय गजाले सारखे सारखे तर माझ्यात ना काम होणार नाही. असा गो नीट कर. तू बघित काय राहतं पटापटा करा जरा. काम करताय आपली. ह्या तर वळवण्यात नाही हिला तर ह्या काय कामाचाच नाही. माका मारूकच गेला पुढचा सांगा. कोण
ही अशी भाची ना महा डॅमीस होती मित्रांनो. हे बघा गरे कसे बारीक करतात. बारीक करू दाखव कसे बारीक करतेस ते. हे बघा. तर मित्रांनो हे बघा फणस साफ करतो सगळे. मी दमलंय साफ करून कमरेचा बिरडा झाला. हे बघा आणि पुंजाकडे तळता. नाना इलेत आधी टेस्ट करू कसे झाले ते बघू. हे बघा नाना खाऊ चिले तो फोडून द्यावा नानू दोन पण फोडून द्यावा ढेस का ह्या मारून. एका साईज मध्ये कट कर. साईज मध्ये माका शिकून नको याच्या अगं मीच कट केलं तू कट करू केलंस ना. पेपर होय होतो पेपर आणा जादा तो खाली काढून काढून येते नाही बुकडे बुकडे एल्बो का उडाला. या बघ नुसतं खोबऱ्यात करत नाही ओर जरा बाक्कंडी मारा होता भाजा काय घातलं नाही असं मी या झारो ठेवलंय आधी. थांब आधी नाही घालायचे गो. थांब सांगते तुका कधी तू घाल. माका काय सांगतोस जाय काय ते बुडबुडे कमी होतील की घाल. बुडबुडे नाही एवढ्यात कमी होणार. आता होतात की नाही ते बघ. तू करता मिठाचं पाणी घालूच असताना आता. हे बघा घरी टाकलेले आहेत आणि त्यात मिठाचं पाणी करून घालूचं लागतं. बाय तेल उडवत मीठ लागला हो. मस्त लागला गो. किती चमचे टाकलं. आणि अकडेही बघा वर्षा आणि पिंकीताई आमची साफ करतायत. मस्त चिरतात. हे बघा आपण कर काढलं तू कधी मारीन तरी बोंबट घालू किलो तर मस्त कुरकुरीत झाले ते बघा घरे. देविल्लो पप्पानी तकडे शेव झाडावून धरलेले आम्ही नाही त्याची काळजी. तुमच्या पटापट कर इलस एकतर वळवण्यात ना. आपण पुढच्या वेळी हे बघा पुष्पांची चाय आणल्या ना आणि पुन्हा मगाशी दिल्याने ती वेगळी आता ही दुसरी आहे. आणि पुणग्या तकडे गरे तळता आणि चाय. चल चल फरसाण खाऊया आम्ही. तो फरसाणावर भागवतो आम्ही. चल. आणि इकडे पुणग्या तकडे तळता गरे. ठेव गो तू खाली. हे बाय बरं नादाक लागशा ना बाय तुमका खरोखर सरभरीत बनवणारा. प्रोसेस ही इकडे मोठी आहे. खोबरेल तेल घातलेलं आहे आणि त्यात पूनमताई तळते. बघा असे तळावे लागतात आणि त्याच्यानंतर मग पॅकिंगला जातात. पॅकिंग करूक जातात ते भाऊजींकडे कामा पॅकिंग करूचा. काहीतरी बोलणार होता पण थांबला आता. मी काहीच बोलणार नाही. हे बघा अरे तुला गरे आवडतात असे गऱ्याचे चिप्स असे तयार करते पूनमताई. ते खाणार आहेस ना तू आता. आता नाही जाताना नाही तो मामा देणार. मामा आता घेऊन जाणार. काका नेऊन का काहीतरी. तू पण बारीक करतो कडे. मग मी दोनवली कामा करतो. वा पुष्पाचाकडे काय तर वेगळाच चालू आहे. मेहनत भरपूर करूची लागते यासाठी. तोंडात नुसता बोलायचा नाही. हां म्हणजे कोणाक सांगलं डायलॉग माका एवढायलाच तू का वाटलेलंच. मी सांगा तू का सांगणार. हाय शिडी शिडी आहे ना. चढतोय थांब ही आणि काय तर कर मग. हे बघा असे टाकूचे लागतात. त्याच्यात पुणग्याचा हात बाजलो. पटापटा आवरा गो माझे तळून होईल. सांग काय ती प्रोसेस.
प्रोसेस काय ना मारान धगवाक होणार आहे. सगळं अख्खेच जर तुम्ही त्याला खोबऱ्याला त्याला टाकून गेला खोबऱ्याला त्याला बाक्कन वर येतला म्हणून झाऱ्यावर टाकायचे आणि तेल वर येतात. आणि जसे ह्याच्या काय गरे टाकतो? मिठाचा पाणी. जेवढे गरे असते तेवढे. हा. पहिला आपण टाका माका आता अंदाज कळलेला त्याच्यामुळे आता साधारण किती चमचे टाकले? 4 चमचे टाकले. तर मित्रांनो असो ह्यो घरांचो व्हिडिओ हा. म्हणजे व्हिडिओ नाही अशी घरांची ह्या करूचा लागता. वेळ जाता भरपूर यासाठी माणसं लागतात त्यामुळे जरा गडबड होता. आता पिंक्या येईला म्हणून जमला हो. आणि मी पण होते आज त्यामुळे जमला. आणि बघूया ये. बाकी कसा ह्यासाठी वेळ लागता म्हणून तुमका सांगितलं ऑर्डरवाल्यांका जरा थांबा मिळतले पण वेळ लागतलो त्यामुळे सगळ्यांची गडबड होती बऱ्याच जणांची. हां आणि बाकीची आमची कामं असतात त्यामुळे जरा ही कामांतर वेळ मिळत नाही एवढंच. तर मित्रांनो इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.